इथे आपल्याला पुढचा ऑप्शन दिसतोय ज्याचं नाव आहे पॉलिसॉलिड. तर इथेच आपण पॉलिसॉलिडला क्लिक करतोय. पॉलिसॉलिडमध्ये इथे जर आपण चेक केलं तर इथे आपल्याला स्पेसिफाय स्टार्ट पॉइंट, त्यामध्ये ऑब्जेक्ट, हाईट, विड्थ, जस्टिफिकेशन हे 4 ऑप्शन्स पाहायला भेटतील. त्यामध्ये आपण इथे हाईटचा विचार करतो. सो हाईटला इथे क्लिक करा. हाईटमध्ये पॉलिसॉलिडची किती हाईट हवी आहे ते आपण इथे चेक करू शकतो. सो समथिंग आपल्याला हाईट हवी आहे 3, तर आपण 3 टाईप करूया आणि एंटर बटन प्रेस करतोय. त्यानंतर इथे विड्थ किती हवी आहे. सो विड्थला इथे क्लिक करा. विड्थमध्ये आपण घेऊया 0.23 मीटर, एंटर. आणि त्यानंतर जस्टिफिकेशन. सो जस्टिफिकेशन त्याचं कुठलं पाहिजे, लेफ्ट, सेंटर, राईट पैकी. सो आपण समथिंग लेफ्टचं ठेवूया आणि इथेच आपण पॉलिसॉलिडला ड्रॉ करून घेऊया. सो इथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक स्ट्रेट वॉल तयार होताना इथे दिसणार आहे. सो समथिंग आपण याचं डिस्टन्स घेऊया 5, एंटर. नेक्स्ट 4, एंटर. नेक्स्ट 5, एंटर. नेक्स्ट 4, एंटर. आणि परत एकदा एंटर बटन प्रेस करूया. सो ही आपल्याला एक वॉल क्रिएट झालेली दिसते. त्यालाच आपण व्हिज्युअल स्टाईलमध्ये शेडेड विथ एजेसला सिलेक्ट करूया. सो ह्या प्रकारची वॉल आपल्याला क्रिएट झालेली दिसणार आहे. आता याचमध्ये ही आहे पॉलिसॉलिडची वॉल. सो पॉलिसॉलिड हा या प्रकारचा ऑब्जेक्ट क्रिएट होतो. तर याचमध्ये आपण इथे एक रेक्टँगल क्रिएट करून घेऊया याप्रमाणे. आणि इथे आपण पॉलिसॉलिड घेतोय. पॉलिसॉलिडमध्ये इथे आपण डायरेक्टली मला ह्या ऑब्जेक्टवरच पॉलिसॉलिड ड्रॉ करायचा आहे. सो सिम्पली आपण ऑब्जेक्ट बटनला क्लिक करूया आणि हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतोय. सो हा डायरेक्टली पॉलिसॉलिडमध्ये कन्व्हर्ट झालेला दिसणार आहे. सो या प्रकारे पॉलिसॉलिडचा आपण यूज करून घेऊ शकतोय. नेक्स्ट आहे प्रेस पुल. सो प्रेस पुल हे 2 वर्ड एकत्र झालेले दिसत आहेत. सो प्रेस, पुश आणि पुल. आपण इथे एक ऑब्जेक्ट ड्रॉ करून घेऊया. सो समथिंग मी एक रेक्टँगल ड्रॉ करून घेतोय. नेक्स्ट वन, अगेन एक रेक्टँगल आपण ड्रॉ करून घेऊया. आता यामध्ये इथे आपण जर बघितलं तर आपण प्रेस पुलला क्लिक करूया. प्रेस पुलमध्ये आपण ऑब्जेक्ट सिलेक्ट केला आणि जसं आपण ऑब्जेक्ट सिलेक्ट करतोय तसंच तो ऑब्जेक्ट डायरेक्टली 3D मध्ये कन्व्हर्ट झालेला दिसतोय. So याप्रमाणे इथे आपण क्लिक केलं तर हे झालंय प्रेस पुल. आपण ऑलरेडी असा ऑब्जेक्ट क्रिएट करण्यासाठी एक्सट्रूड कमांड बघितली आहे. सो एक्सट्रूड कमांडला क्लिक करा. एक्सट्रूडमध्ये ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, स्पेस द्यायचा आहे आणि स्पेस दिल्यानंतर तो ऑब्जेक्ट 3D मध्ये कन्व्हर्ट केला जातो. आता हे दोन्ही ऑब्जेक्ट दिसताना सेमच आहेत, बट दोघांमध्ये एक मायनर डिफरन्स आहे. आपण ह्या दोन्ही ऑब्जेक्ट्सला सिलेक्ट करतोय आणि याला मूव्ह करून घेऊया. ते मूव्ह केलं तर जर आपण प्रेस पुलचा विचार केला तर प्रेस पुलमध्ये ऑब्जेक्ट हा बेसिकली कन्व्हर्ट केला जात नाही, फक्त त्याचा रेफरन्स घेतला जातो आणि 3D ऑब्जेक्ट क्रिएट केला जातो. त्याचा आपण एक्सट्रूडचा जर विचार केला तर एक्सट्रूडमध्ये ऑब्जेक्ट हा डायरेक्टली कन्व्हर्ट केला जातोय 3D मध्ये. ओके. सो हा एक बेसिक डिफरन्स आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. ओके. सो प्रेस पुलमध्ये ऑब्जेक्टचा फक्त रेफरन्स घेणार आहे आपण आणि एक्सट्रूडमध्ये तो ऑब्जेक्ट डायरेक्टली कन्व्हर्ट केला जाणार आहे. So ह्याप्रमाणे आपण ते चेक करू शकतो. नेक्स्ट, प्रेसफुलचा दुसरा उपयोग म्हणजे टू कट व्हॉल्यूम किंवा टू कट ऑब्जेक्ट असं पण असणार आहे. सो लेट्स आपण एक रेक्टँगल ड्रॉ करून घेऊया इथे. असं एक आपण एक रेक्टँगल ड्रॉ केलाय. लेट्स एक सर्कल ड्रॉ केलंय. अगेन एक आपण रेक्टँगल ड्रॉ करून घेऊया. नेक्स्ट अगेन एक रेक्टँगल याप्रमाणे. सो अशी आपण काहीतरी एक जॉमेट्री क्रिएट करून घेतली आहे. याचमध्ये आपण प्रेस पुलला क्लिक करतोय. प्रेस पुलमध्ये जस्ट आपण ह्या बाउंड्रीच्या आतमध्ये आपला कर्सर ठेवलाय, क्लिक केलंय आणि आतमध्ये प्रेस केलंय. सो प्रेस करून दिलं तर तो व्हॉल्यूम कट होताना दिसणार आहे. सिम्पली आपण इथे कर्सर ठेवलाय, क्लिक केलं आणि थ्रूआउट याला आपण कट करून घेतोय. प्रेस पुल थ्रूआउट आपण याला कट करून घेतलंय. सो या प्रकारे आपण ते पाहू शकतो. ओके.
त्यालाच आपण आता वर्ल्ड कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये सेट करून घेऊया. ओके, हे झालं सेट. नेक्स्ट, आता हे क्रिएट झाल्यानंतर पुढेच इथे आपण परत प्रेसपूल घेतोय. प्रेसपूल मध्ये इथे आपल्याला याला जर मटेरियल क्रिएट करायचंय किंवा व्हॉल्यूम क्रिएट करायचं असेल तरी पण आपण याला क्रिएट करण्यासाठी यूज करू शकतो. याप्रमाणे हे झालंय प्रेसपूल. आपण इझी वेने हे सेट करून घेणार आहे. तर हा प्रेसपूलचा यूज आहे. तर याप्रमाणे आपण ऑब्जेक्ट क्रिएट करून घेऊ शकतो. नेक्स्ट, तर हे झालं प्रेसपूलचं यूज. तर आपण काही ऑपरेशन्स चेक करूया. त्यामध्ये आपण एक बॉक्स घेतलाय याप्रमाणे. इथे एक स्पियर घेतलाय. कॉपी करून घेऊया याला. ओके, त्याचमध्ये पहिला ऑप्शन आहे तो आहे सॉलिड युनियन. सो दोन ऑब्जेक्ट आपल्याला एकत्र करायचे असतील तर आपण सॉलिड युनियनचा यूज करून घेऊ शकतो. सॉलिड युनियन सिलेक्ट करा. फर्स्ट ऑब्जेक्ट, सेकंड ऑब्जेक्ट, स्पेस. सो हा झाला एक युनियन सेट. नेक्स्ट आहे सॉलिड सबट्रॅक्ट. सॉलिड सबट्रॅक्ट म्हणजे एका ऑब्जेक्ट मधून जर दुसरा ऑब्जेक्ट डिडक्ट करायचा असेल तर आपण सॉलिड सबट्रॅक्टचा यूज करून घेऊ शकतो. सॉलिड सिस्टम फर्स्ट ऑब्जेक्ट आपला हा आहे स्पेस, सेकंड ऑब्जेक्ट हा आहे स्पेस. सो फर्स्ट ऑब्जेक्ट मधून सेकंड ऑब्जेक्ट डिडक्ट झालेला आपल्याला दिसतोय याप्रमाणे. नेक्स्ट आहे सॉलिड इंटरसेक्ट. सो सॉलिड इंटरसेक्ट मध्ये ते फर्स्ट ऑब्जेक्ट, सेकंड ऑब्जेक्ट, स्पेस दिलं की जो दोघांचा कॉमन पार्ट असेल तो तिथे असेल. बाकीचा जो काही एक्स्ट्रा आयटम होता किंवा एक्स्ट्रा व्हॉल्यूम होता तो तिथून कट केलेला दिसतोय. सो याप्रमाणे आपण ते चेक करू शकतो. तर हे झाले सॉलिड इंटरसेप्ट. नेक्स्ट आहे इंटरफिअर. तो इंटरफिअर मध्ये इथे आपण फर्स्ट ऑब्जेक्ट, सेकंड ऑब्जेक्ट, स्पेस स्पेस दिलं, डबल स्पेस दिलं की आपल्याला जो काही ओव्हरलॅपिंग ऑब्जेक्ट असेल तो इथे शो केला जाणार आहे. आपण क्लोज करून घेऊ शकतो. हे झालंय सेट. तर ह्याप्रमाणे सॉलिड एडिटिंगचे आपल्याला टूल्स बघायला भेटतात. ते आपण इथे चेक करून घेऊ शकतो.